Hello students. Today we are going to see uh, a specific topic from a C language. The topic name is functions. Function means a specific group of statements that together perform a task. इथं दिलेलं आहे की a function is a group of statement that together perform a task. याचा अर्थ असा आहे की असा कोणता तरी एक कोडचा ब्लॉक की जो ब्लॉक पर्टिक्युलर एक दिलेलं काम करतो याला फंक्शन असं म्हणतात. एव्हरी सी प्रोग्राम हॅज ॲटलिस्ट वन फंक्शन विच इज मेन फंक्शन, ज्याला की तुम्ही वॉइड मेन फंक्शन म्हणतात. त्याच्यामध्ये वॉइड हा रिटर्न टाईप असतो आणि मेन हे त्या फंक्शनचं नाव असतं. आणि जसं की आपण आधी डिस्कस केलेलं आहे की ज्याच्यासमोर असे दोन राऊंड ब्रॅकेट असतात त्याला आपण फंक्शन म्हणतो. असे इतर फंक्शन जर तुम्हाला मेमराईज करायला सांगितले किंवा रिकॉल करायला सांगितले तर तुम्ही करू शकाल का? फॉर एक्झाम्पल CLR SCR फंक्शन, get ch फंक्शन, printf फंक्शन, scanf फंक्शन. करेक्ट. तर मिनिमम त्याच्यामध्ये एक फंक्शन असतंच त्या प्रोग्राममध्ये सीच्या, त्याचं नाव आहे मेन फंक्शन. आता बेसिकली फंक्शन काय आहे, व्हॉट इज मीन बाय फंक्शन, दॅट आय एम गोइंग टू एक्सप्लेन. फंक्शन इज अ स्पेसिफिक स्टेटमेंट्स और स्पेसिफिक कोड ब्लॉक विच इज स्पेशली डिझाईन टू डू वन पर्टिक्युलर टास्क असं त्याच्यात सांगितलेलं आहे. मीन्स वॉट, टू डू वन टास्क वन फंक्शन इज डिझाईन. फॉर एक्झाम्पल, there is a function which we always use. The function name is CLR SCR. CLR SCR means what? Clear screen function. So what is mean by clear screen function? That function is going to clear the output screen. It is what that function means. What is mean by function name? So CLR SCR is a function name given to that function. Means it is an abbreviation given to that function. So CLR stands for clear and SCR stands for screen. क्लिअर स्क्रीन करणारं जे फंक्शन आहे त्याचं नाव आहे CLR SCR. आता तुम्ही म्हणाल की फंक्शन म्हणजे काय? फंक्शन म्हणजे एक पर्टिक्युलर दिलेलं काहीतरी काम, की तुम्ही एखाद्या माणसाला एक काम दिलं. जसे की आपल्या क्लासमध्ये CR आहे रोनितला मी एखादं काहीतरी काम दिलं की किती स्टुडंटने असाइनमेंट केलेली आहे हे तू चेक कर. सो रोनित अंडरस्कोर चेक असं त्या फंक्शनचं नाव झालं. म्हणजे काय? रोनित चेक करणारे त्या विद्यार्थ्यांचं काम. म्हणजे काय? रोनित चेक करणारे म्हणजे रोनित अंडरस्कोर चेक. कोण करणारे? रोनित. आणि काय काम करणारे? तर चेक. तर रोनित चेक किंवा रोनित अंडरस्कोर चेक असं आपण नाव देऊ शकतो. तर हे नाव जे दिलेलं आहे त्या नावावरून तो ब्लॉक काय करतो, त्या कोडचा ब्लॉक काय करतो असा त्याचा मिनिंग आहे. हे त्याचं आपल्याला अर्थ कळत असतो. ओके. तर आत्तापर्यंत आपण बघितलं आहे की फंक्शन म्हणजे काय. सो फंक्शन इज अ ग्रुप ऑफ स्टेटमेंट विच इज स्पेशली डिझाईन टू डू वन टास्क. ओके. सो there are some components of function. First one is a function declaration, second one is a function signature, third one is a function definition, fourth one is a function body. Function definition is a function body म्हणू शकतो आपण त्याला. नेक्स्ट वन इज अ फंक्शन कॉल. त्याच्यानंतर आहे फंक्शन कॉल बॅक. कॉल बॅक म्हणजे तो जिथून कॉल त्याला आलेला आहे तो तिथं परत जातो. हे तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे, त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. सगळ्यात पहिले आपण इथं स्क्रीनवर दिल्याप्रमाणे इथं बघायला सुरुवात करूया. So function declaration tells the compiler about function's name, return type and parameters. A function definition provides the actual body of a function. म्हणजे डेफिनेशन ॲक्च्युअल त्याची बॉडी आपल्याला प्रोव्हाइड करतं आणि फंक्शन डिक्लेरेशन फक्त एक लाईन वरती कंपायलरला मेनच्या आधी एक लाईन आपण लिहायची असते, ती पुढे मी तुम्हाला एक्सप्लेन करणारच आहे. सो त्याला डिक्लेरेशन म्हणतो आपण. जसं की एक इंटिजर व्हेरिएबलचं आपण डिक्लेरेशन करतो फक्त आणि नंतर त्याचा खाली यूज करतो, तसं वरती फंक्शन फक्त आपण डिक्लेअर करतो आणि खाली नंतर त्याचा यूज करतो. ओके सर. सो फंक्शन डेफिनेशन म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगणार आहे. बेसिकली ते फंक्शन डेफिनेशन सांगायच्या आधी मी तुम्हाला फंक्शनचे वेगवेगळे जे ब्लॉक्स आहेत ते मी सांगतो. इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की मी त्याला थोडं झूम करतो. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल
की फंक्शन मी यूज कसं करणार आहे प्रोग्राममध्ये. पहिला कीवर्ड आहे, हा त्याचा सिंटॅक्स आहे बेसिकली, हा त्याचा सिंटॅक्स आहे, हा पूर्ण त्याचा सिंटॅक्स आहे. तर हा सिंटॅक्स तुम्हाला दिसत असेल तर या सिंटॅक्समध्ये मी एक एक कीवर्ड तुम्हाला एक्सप्लेन करतो. सो फर्स्ट कीवर्ड इज रिटर्न टाईप. रिटर्न टाईप मीन्स what that function is going to return, what that function is going to return, असं त्या रिटर्न टाईपचं मिनिंग आहे. जसं की आपण मेन फंक्शनच्या आधी लिहितो void. void मीन्स मेन फंक्शन इज नॉट गोइंग टू रिटर्न एनिथिंग, दॅट्स वाय दॅट रिटर्न टाईप इज void. रिटर्न टाईप इज void असं त्याचं मिनिंग आहे. हे सगळ्यांना कळतंय का? व्हेरी गुड. तर पुढचं आहे फंक्शन नेम. फंक्शन नेम म्हणजे फॉर एक्झाम्पल मेन हे एक फंक्शन नेम झालं, त्याच्यानंतर CLR हे फंक्शन नेम झालं. त्याच्यानंतर त्याला आपण अजूनही युजरचे जे स्वतःचे कामाचे फंक्शन आहेत त्याला आपण नवीन युजरच्या गरजेनुसार नावं देऊ शकतो. जसं की युजरला ॲडिशन करून घ्यायचे आहे तर मग ॲडिशन फंक्शन म्हणजे की ॲडिशन करून देणारं फंक्शन. मग ते ॲडिशन फंक्शन काय रिटर्न करतं, फॉर एक्झाम्पल इंटिजरची ॲडिशन रिटर्न करतं, तर मग त्याचा रिटर्न टाईप झाला इंटिजर. ओके, हे मी पुढे येणार आहे तुम्हाला एक्झाम्पलमध्ये हे सांगणार आहे, सो डोंट वरी. हे फक्त मी तुम्हाला इथे एक्झाम्पल, शॉर्ट एक्झाम्पल समजून सांगत होतो. सो त्या फंक्शनला आपण काही पॅरामीटर्स म्हणजे व्हेरिएबलसुद्धा पास करू शकतो. त्या व्हेरिएबलची जी लिस्ट असते त्याला इथे पॅरामीटर लिस्ट असं म्हणलेलं आहे. पॅरामीटर लिस्ट म्हणजे त्या फंक्शनला आपण काय पास करणार आहे याची लिस्ट, म्हणजे त्याला पॅरामीटर्स पास करणार. आणि त्याच्यानंतर इथून तुम्ही जर बघितलं तर इथून सुरू होते त्या फंक्शनची बॉडी. दिस इज ओपनिंग कर्ली ब्रॅकेट अँड दिस इज बॉडी ऑफ फंक्शन अँड दिस इज क्लोजिंग कर्ली ब्रॅकेट. मीन्स वॉट, की ह्या ओपनिंगपासून ह्या क्लोजिंगपर्यंत त्या फंक्शनची बॉडी आहे. सो दिस इज ओपनिंग, दिस इज क्लोजिंग. कळलं सगळ्यांना? सो रिटर्न टाईप हा मी तुम्हाला इथे एक्सप्लेन केलेला आहे. त्याच्यानंतर फंक्शन नेम मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. पॅरामीटर्स म्हणजे काय किंवा पॅरामीटर लिस्ट म्हणजे काय ते एक्सप्लेन केलेलं आहे. फंक्शन बॉडी म्हणजे ओपनिंग कर्ली ब्रॅकेटपासून क्लोजिंग कर्ली ब्रॅकेटपर्यंत. सो आहे हा पूर्ण फंक्शनचा ब्लॉक आहे आणि याला मी एक स्पेसिफिक काम देत असतो आणि या कामाला मी म्हणतो की फंक्शन हे माझं हे काम करणारं फंक्शन आहे. मग माझं हे काम करणारं फंक्शन आहे याचा अर्थ हे प्रोग्रामसारखंच आहे. एक प्रोग्राम येतो, समजा स्क्वेअर कॅल्क्युलेट करतो, तर मग त्या प्रोग्रामचं नाव काय ठेवतो आपण, फॉर एक्झाम्पल square.c. तसंच हे फंक्शन जर माझं पर्टिक्युलर एक काम करून देत असेल, फॉर एक्झाम्पल हे फंक्शन माझं स्क्वेअर रूट कॅल्क्युलेट करून देत असेल, तर मग या फंक्शनचं नाव मी SQRT असं ठेवील. SQ म्हणजे स्क्वेअर आणि RT म्हणजे रूट असं ठेवील. कळलं सगळ्यांना? सो आता मी तुम्हाला नवीन एका रिसोर्सवरती घेऊन जातो आणि त्या ठिकाणी जाऊन आपण अजून फंक्शनला थोडं एक्सप्लोअर करूया. ओके, सो फंक्शन इथे मी तुम्हाला अजून थोडं एक्सप्लोअर करणार आहे. सो फंक्शन म्हणजे काय? फंक्शन इज अ ब्लॉक ऑफ कोड दॅट परफॉर्म्स अ स्पेसिफिक टास्क. असा एक कोडचा ब्लॉक आहे की जो तुमचं एक दिलेलं काम करतो. ओके, सपोज यू नीड टू क्रिएट अ प्रोग्राम टू क्रिएट अ सर्कल अँड कलर इट. तर मग सर्कल क्रिएट करायला मी एक फंक्शन वापरू शकतो आणि कलर करायला ते सर्कल एक फंक्शन वापरू शकतो. आता ही जी लाईन दिलेली आहे ही लाईन जास्त यूज आहे या लाईनचा आपल्याला. सो आय एम गोइंग टू रीड इट. डिवाइडिंग अ कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम इंटू स्मॉलर चंक्स, चंक म्हणजे तुकडे, मेक्स आवर प्रोग्राम इझी टू अंडरस्टँड अँड रियूज. याच्यामध्ये इन्फॉर्मेशन आलेली आहे आणि ही इन्फॉर्मेशन तुमच्या बुकमध्ये पण तुम्हाला सापडणार आहे आणि त्या नोट्समध्ये पण तुम्हाला सापडणार आहे मी दिलेल्या. तर या लाईनचा मिनिंग असं आहे की खूप मोठं टास्क छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये डिवाईड करण्याचं जे काम आहे ते आपण फंक्शनचा यूज करून करू शकतो, असा त्याचा मिनिंग. त्याच्यानंतर पुढे एक कीवर्ड आलेला आहे की रियूज. रियूज म्हणजे काय की छोटे छोटे हे जे तुकडे आहे हे तुकडे आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळी वापरू शकतो. आता याला मी अजून एक्सप्लोअर करतो की एक मोठं काम आहे आणि त्या कामाला मी छोट्या छोट्या कामांमध्ये डिवाईड केलं आणि वेगवेगळ्या लोकांना करायला दिलं, ते काम पटकन होतं आणि ते काम समजायला पण सोपं जातं. याचाच अर्थ असा आहे की डिवाइडिंग अ कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम इंटू स्मॉलर चंक, चंक म्हणजे तुकडे, मेक्स आवर प्रोग्राम इझी. तसंच प्रोग्राम हा खूप मोठा आहे आणि तो मोठा प्रोग्राम मी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये म्हणजे छोट्या छोट्या फंक्शनमध्ये डिवाईड करू शकतो. दॅट विल मेक माय प्रोग्राम इझी. असं या पहिल्या पार्टचं इथून तर इथपर्यंतचं माझं मिनिंग आहे. ओके, माझं प्रोग्राम सिम्पल बनवणार आहे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये जर मी त्याला डिवाईड केलं तर. ओके, त्याच्यानंतर पुढे हा जो वर्ड आहे ना
हा रियूज. ओके, हा जो रियूज वर्ड आहे ना, हा रियूज वर्ड मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आता हे छोटे छोटे तुकडे जर मी त्याचे बनवले, तर ते तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी मी वापरू शकतो की नाही, तर वेगवेगळ्या ठिकाणी वापरू शकतो. तर वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी मी त्याला वापरू शकतो. जसं की CLR SCR हे फंक्शन आहे. हां, ते फंक्शन कंपायलरने बनवून ठेवलेलं आहे आणि ते फंक्शन कंपायलरचं जरी असलं तरी मी माझ्या कामासाठी ते फंक्शन वापरतो. म्हणजे काय की माझ्या वेगवेगळ्या प्रोग्राममध्ये CLR SCR हे फंक्शन मी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेळी वापरतो. याला म्हणतात CLR SCR फंक्शन. हे एकदाच बनवलं पण ते मल्टिपल टाइम्स वापरलं जात आहे. याच फीचरला म्हणतात की राईट वन्स यूज मेनी. राईट वन्स यूज मेनी म्हणजे काय, एकदाच लिहा पण मेनी टाइम्स यू कॅन यूज इट, असं त्या फंक्शनचं बेसिक आहे. सो ही लाईन तुम्हाला पूर्ण कळलेली आहे. त्याच्यात दोन गोष्टी दिलेल्या आहे असं मला वाटतं. पहिलं आहे की स्मॉलर चंक्समध्ये आपण लार्जर आपला कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम आहे तो डिवाईड करतो, दॅट मेक्स आवर प्रोग्राम इझी. आणि त्याच्यानंतर धिस इज रियुजेबल ब्लॉक ॲक्च्युली, असं त्याचं मिनिंग आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहे की टाईप्स ऑफ फंक्शन, स्टँडर्ड लायब्ररी फंक्शन्स आणि युजर डिफाईन फंक्शन, असं त्याचं दोन टाईप आहे. स्टँडर्ड लायब्ररी फंक्शन म्हणजे कंपायलरने स्वतःच्या कामासाठी बनवलेले फंक्शन्स, जसं की CLR SCR आहे, गेट CH आहे, गेट CHE आहे, परत प्रिंटेफ आहे, स्कॅनएफ आहे, प्रिंटेफ प्रिंट करण्यासाठी, स्कॅनएफ स्कॅन करून घेण्यासाठी युजरकडून, असं सगळं आहे. आणि हे झाले लायब्ररीचे फंक्शन, म्हणजे कंपायलरने स्वतःसाठी बनवून ठेवलेले फंक्शन्स जे की युजर डायरेक्टली यूज करतो. पण युजरला अशा काही गरजा पडू शकतात की ज्या गरजा स्वतःचे फंक्शन लिहिण्यासाठी युजरला प्रोवोक करणारे. सगळेच कामं कंपायलर युजरला करून देणारे असं नाही. युजरला प्रोग्राम करावं लागतील स्पेसिफिकली स्वतःचे कामं, बरोबर आहे की नाही. मग ते कामं करण्यासाठी युजरला स्वतःचे फंक्शन पण लिहिता आले पाहिजे, म्हणून युजर डिफाईन्ड फंक्शन्स असा दुसरा टाईप आहे. ओके, सो युजर डिफाईन्ड फंक्शन आणि स्टँडर्ड लायब्ररी फंक्शन मी अजून थोडं एक्सप्लोअर करतो. स्टँडर्ड लायब्ररी फंक्शनचे काही एक्झाम्पल्स इथे दिलेले आहे, जसं की प्रिंटेफ फंक्शन आहे, जसं की SQRT फंक्शन आहे, जसं की स्कॅनएफ फंक्शन आहे, जसं की गेट CH फंक्शन आहे, जसं की CLR SCR फंक्शन आहे, असं ते आहे. आणि युजर डिफाईन फंक्शन हे मी तुम्हाला या स्क्रीनवर आता एक्सप्लोअर करणार आहे. पहिलं आहे की माझा हा जो सेक्शन आहे, हा पहिला सेक्शन आहे माझा वॉइड मेनचा. इथे इंट मेन लिहिलेलं आहे, तर ते थोडा वेळ इग्नोर करा. वॉइड मेन हे माझं मेन फंक्शन आहे, याच्यावरती हेडर फाईल्स वगैरे आहे असं समजा. आता इथे माझे सगळे स्टेटमेंट्स लिहिलेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी फंक्शन नेम नावाचं एक फंक्शन आहे माझं, आणि त्याला मी कॉल दिलेलं आहे, जसं की CLR SCRला देतो. तर इथून काय होतं, याला म्हणतात फंक्शन कॉल. इथून फंक्शन कॉल जातो म्हणजे इथून काहीतरी तुम्ही कुठेतरी जंप करणार आहे, कोणत्या तरी एका मेन गोष्टीला तुम्ही कॉल दिला, त्याच्यानंतर तो मग तुमच्या प्रोग्रामच्या तुमच्या मेन फंक्शन बॉडीवर जंप करतो. आणि मेन फंक्शन बॉडी इथे दिलेली आहे बघा. एक तर तुम्ही हे मेनच्या खाली लिहू शकता, या क्लोजिंग ब्रॅकेटच्या खाली, किंवा हे क्लोजिंग ब्रॅकेट किंवा मेनच्या वरती लिहू शकता, हेडर फाईलच्या खाली. असं दोन्हीकडे फंक्शनची डेफिनेशन लिहिली तरी चालते. इथं यांनी इथं दिलेली आहे, मेन फंक्शनच्या वर दिलेली या एक्झाम्पलमध्ये. मग इथून तो कुठे जाणार, इथून तो जाणार इथे, इथून जंप झाला, आणि जंप झाल्यानंतर हा फंक्शन एक्झिक्यूट व्हायला सुरुवात होईल. ही सगळी पूर्ण त्याची बॉडी एक्झिक्यूट करेल, हा क्लोजिंगपर्यंत येईल, आणि क्लोजिंगपासून तो परत मेनला नाही येणार, तो परत जाणार इथे. फंक्शन कॉल झाल्यानंतर जी पहिली लाईन असेल इथे, या लाईनला तो जाणार, आणि या लाईनला जाऊन तो पुढचा कोड एक्झिक्यूट करणार, आणि मग मेनच्या बाहेर येणार. म्हणजे फ्लो कसा झाला माझा, पहिल्यांदा इंट मेन म्हणजे वॉइड मेन सारखा एक फंक्शन माझं नॉर्मली कॉल झालं, कारण की माझा कोणताही प्रोग्राम मेनपासूनच एक्झिक्यूट व्हायला सुरुवात होते, आणि त्याच्यानंतर तो या ओपनिंग ब्रॅकेटपासून सगळे स्टेटमेंट एक्झिक्यूट करायला लागला, आणि तो नंतर इथे आला. याला म्हणतात फंक्शन कॉल. याला काय म्हणतात, फंक्शन कॉल. आणि त्याच्यानंतर हा फंक्शन कॉल तुम्हाला देणार आहे, तुमच्या प्रोग्रामला जंप देणार आहे तो डायरेक्ट इथे, आणि इथे जंप केल्यानंतर तुमचं फंक्शन एक्झिक्यूट व्हायला सुरुवात होणार आहे. आणि हे फंक्शन काहीही रिटर्न करत नाही, म्हणून याचं रिटर्न टाईप आहे वॉइड. आणि हे सगळं या फंक्शनची बॉडी एक्झिक्यूट झाल्यानंतर या फंक्शनचं क्लोजिंग आलं इथे बघा, हे क्लोजिंग आहे का फंक्शनचं क्लोजिंग, इथे दिसतंय का मला, क्लोजिंग दिसतंय. त्याच्यानंतर क्लोजिंग झाल्यानंतर तो इथून खाली नाही येणार, इथून हा जिथं कॉल बसला होता मला तिथं कॉल बॅक म्हणतो आपण त्याला, म्हणजे इथून तो कॉल बॅक करणार, इथून तो जाणार इकडे, याला प्रोसेसला म्हणतात कॉल, आणि इथे एक्झिक्यूट होत येणार, आणि इथून तो इथे येणार, याला म्हणतात कॉल बॅक. तर आज काय बघितलं आपण, कॉल आणि कॉल बॅक, आणि फंक्शनची डेफिनेशन, आणि फंक्शन बॉडी.